हॅलो नमस्ते, राधाच रसोई घरमध्ये तुमचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आजचा जो आपण पदार्थ करणार आहोत तो एक प्रकारचं सरबत आहे, टेस्टी सरबत आहे. आज आपण पेरू पासून सरबत कसं करायचं ते पाहूया. अतिशय छान लागतं, टेस्टी लागतं आणि तुम्ही एनर्जी ड्रिंक म्हणून सुद्धा पिऊ शकता. तुमच्याकडे पार्टी असेल तेव्हा स्टार्टर म्हणून सुद्धा ठेवू शकता. पाहूया मग ते सरबत कसं करायचं ते. चला तर मग आपण सरबत करण्यासाठी रेसिपीला सुरुवात करूया. हे मी पेरू घेतलेले आहेत. हे पेरू आतमधनं पिंक कलरचे आहेत. पाहूया आपण, मी चिरून दाखवते तुम्हाला. हे पहा, मला मार्केटमध्ये छान मिळाले आणि मी घेतले म्हणून ठरवलं की तुम्हाला आता ह्याचं सरबत करून दाखवूया. आता त्यासाठी काय करायचं, याच्या बारीक फोडी करून घ्यायच्या. मी साधारण 2 पेरू घेतलेले आहेत. आता बारीक असं चिरून घ्यायचं हा पेरू. त्याच्या बारीक फोडी करून पहा किती सुंदर कलर आहे पहा. आता हे सर्व पेरू मी चिरून घेतलेले आहेत, बिया सहितच चिरून घेतलेले आहेत. आता त्यानंतर काय करायचं की थोडंसं पाणी घ्यायचंय आणि या पाण्यामध्ये आपले पेरू हे शिजवायला ठेवायचे. व्यवस्थित शिजून होऊ देत हे पेरू. पेरू लवकर शिजण्यासाठी आपण झाकून ठेवूया. आता त्यानंतर आपल्याला एका बाजूला 1 वाटी, आता मी हे 2 पेरू घेतले आहेत, त्या 2 पेरूसला 1 वाटी मी साखर घेणार आहे. आता आपण साखरेचा पाक करायचा आहे. आता सरबत करण्यासाठी आपण जो पाक करणार आहोत त्याचं प्रमाण असं आहे की 1 वाटी पाणी घ्यायचंय आणि पाऊण वाटी साखर घ्यायची. आपण 2 मोठे पेरू घेतले होते. आता आपण तो पाक करण्यासाठी ठेवूया. तर ही तापत आधीच ठेवली होती मी. साधारण 1 तारी पाकापेक्षा थोडस अलीकडची स्टेज झाली तरी चालेल. मी दाखवीन तुम्हाला कसा पाक करायचा तो. पेरू छान शिजतोय पहा, किती छान दिसतंय. मस्त रंग येणार आहे आपल्या सरबताला. साधारण 5 ते 10 मिनिट होत आलेले आहेत पेरूला शिजत ठेवताना. हे पहा छान शिजलेले आहेत पेरू. आता मी काय करते, गॅस बंद करून घेते आणि हे पूर्णपणे थंड करून घेते आणि हे मिक्सर मधनं काढून घेते. आता हे छान मी मिक्सर मध्ये ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता मी हे चाळणीमध्ये गाळून घेणार आहे पूर्णपणे छान. असं गाळून घ्यायचं छान पैकी, बिया वर राहतील कारण, आणि सगळा गर खाली उतरेल पातेल्यात. हा गर पूर्ण गाळून झालेला आहे, बिया सगळ्या वर राहिलेल्या आहेत आणि गर आपला तयार झाला हे पहा. आता मगाशी जो आपण पाक करायला ठेवला होता त्या पाकामध्ये एकत्रितपणे हे थोडंसं 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्यायचं. कारण आपण पेरू पण शिजवून घेतलेला आहे आणि आपला पाक पण आता छान होत आलेला आहे, त्यामुळे जास्त शिजवत बसायची गरज नाही आहे. ते फक्त एकजीव झालं पाहिजे छान, इतपतच त्याला शिजवायचं आहे. हे आता छान शिजून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि थंड करायला ठेवते. त्यानंतर आपण याचं सरबत करायचं आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे, अगदी कळत नकळत. बस
आता हे आपलं पेरूचं सिरप तयार आहे. आपण सरबत करायला घेऊया. सुरुवातीला 2 ते 3 चमचे आपण हे सिरप टाकायचं आहे. आता पाणी टाकूया आपण. चाट मसाला पावडर टाकूया, त्याने चव छान येते. आणि त्याच्या बरोबरीने थोडीशी आपण पुदिन्याची पानं. आपलं सरबत तयार आहे. एकदम छान. उन्हाळा सीझन असताना मस्त थंडगार बर्फ आपल्या घरातला केलेला टाकून तुम्ही एन्जॉय करा. पेरूचं सरबत करायला किती सोपं आहे पहा, आणि एकदम चवदार लागतं. नक्की करून पहा. चवदार अशी हेल्दी पेरूचं सरबत आपण केलेलं आहे. मस्त लागतं, टिकतं. आठवडाभर तरी हरकत नाही त्याला टिकायला. फ्रीजमध्ये तुम्ही घट्ट पॅकबंद बाटलीमध्ये काचेच्या ठेवून द्या आणि जसं लागेल तसं तुम्ही सरबत करा. एनर्जी ड्रिंक आहे, मुलांना तर नक्की आवडतं. आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी एक करायला अजिबात विसरू नका. राधा रसोई घर हे माझं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. थँक्यू.